नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज संकष्ट चतुर्थी आहे आणि संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हा कालचा व्हिडिओ आहे. मी काल इथे गाजर आणि बीटचा हलवा केला. खूप टेस्टी लागतो हा गाजर आणि बीटचा हलवा. असाही बीट खायला कधी कधी कंटाळा येतो, तर मी बीट आणि गाजरचा दोन्ही मिळून मी हलवा करते नेहमी. आणि हा हलवा खूप टेस्टी लागतो आणि बीटमध्ये भरपूर प्रमाणात हिमोग्लोबिन असल्यामुळे खूप फायदेशीर आहे. असंही कोणी बीट खायला कंटाळा करतात, तर त्यासाठी हा खूप छान असा उपाय आहे. खूप छान रेसिपी आहे गाजर आणि बीटच्या हलव्याची. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर मी इथे कढईमध्ये थोडं तूप टाकून घेतलं. 2 चम्मच तूप टाकलेला होता आणि त्यामध्ये आता हे परतून घेत आहे गाजर आणि बीटचं जे मिश्रण आहे ते. मी माझ्या डेली ब्लॉगसोबतच तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. आणि हे मिश्रण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार साखर टाकून घेतली. कारण गाजर आणि बीटमध्ये गोडसरपणा असतोच, तर त्यामुळे फारशी साखर लागत नाही. आपल्या चवीनुसार आपल्याला कितपत गोड हवं आहे त्यानुसार साखर घाला. आणि इथे मी 1 कप साईसकट दूध घातलेलं आहे त्यामध्ये. इथे साखरसुद्धा वितळेल आणि दूध घातलेलं आहे, तर त्यामध्ये हा हलवा जो आहे खूप छान शिजून जातो. एकीकडे हलवा होत आहे, तर मी दुसरीकडे पोळ्या लाटून घेतल्या. मला फारसा स्वयंपाक करायचा नव्हता, त्यामुळे मी मग गाजरचा हलवा करून घेतला आणि एका बाजूला गरम गरम पोळ्या टाकून घेतल्या. तुम्हाला माझे हे व्लॉग्स आणि रेसिपीज कशा वाटतात ते मला नक्की कळवत जा कमेंटद्वारे. आवडत असतील तर लाईक करत जा, शेअर करत जा. आता इकडे हलवा झालेलाच आहे, तर त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी ह्यामध्ये काजू, बदाम आणि किसमिस घातलेले आहेत आणि विलायची पावडर घातली. दोन ते 3 मिनटं अजून एक वाफ येऊ दिली. छानपैकी हलवा तयार झालेला आहे गाजर आणि बीटचा. आता हा आहे दुसरा दिवस, म्हणजे चतुर्थीचा दिवस आहे. इथे सायंकाळचे 6:15 वाजलेले आहेत आणि मी आता चहा ठेवलेला होता. तोपर्यंत मी तुमच्याशी बोलून घेतलं. आजूबाजूचा आवाज खूप येतो होता, त्यामुळे मी माझा आवाज जो आहे तो म्यूट केला आहे. तर मी तुमच्याशी इथे बोलत होती की दुपारी यांचे फ्रेंड आले होते आणि त्यांच्या मिसेस आल्या होत्या, तर आमचा त्यामध्ये मग थोडाफार वेळ गेला त्यांच्यासोबत बोलण्यामध्ये. मग मी दुपारी नंतर आराम केला आणि त्यानंतर आता उठली होती सायंकाळी. तर आता मी चहा ठेवला इथे. चहा घेतो आणि मग दुसऱ्या कामांना सुरुवात करते. मी सायंकाळचे जे कामं आहेत, स्वयंपाक करायचा आहे. इथे मी एक छोटीशी क्लिप टाकली. त्यात ताई होत्या माझ्यासोबत किचनमध्ये बसलेल्या, तर त्यांना हे पक्षी दिसले. ते म्हणाले, "अगं किशोरी, कॅप्चर कर इथे." तर मी ही छोटीशी क्लिप काढून घेतली पटकन. खूप सुंदर पक्षी होते, खूप क्यूट होते ते, छोटे छोटे होते अगदी. ते चहा तयार झालेला आहे. मी चहा गाळून घेते आणि आता आम्ही दोघे पण चहा घेतो, मी आणि माझे मिस्टर. त्यानंतर मी आता माझ्या बाकीच्या कामांना सुरुवात करून घेतलेली आहे. स्वयंपाकामध्ये वरण भात, पत्ताकोबीची भाजी, वाटाण्याची उसळ केली आणि मोदक केले होते आणि आंब्याचा रस केला होता मी. तर आता मी माझा पूर्ण स्वयंपाक करून घेते. इकडे दुपारचे भांडे जमा होते, तर मी ते घासून घेत आहे.
इथे माझा संपूर्ण स्वयंपाक झाला होता. मग त्यानंतर मी आरती करून घेतली देवाजवळ. आज चतुर्थी असल्यामुळे मी आज सायंकाळी आरती केली. रोज सायंकाळी आरती करायला पाहिजे, पण मी रोज करत नाही. आज चतुर्थी होती त्यामुळे मी आज सायंकाळी आरती करून घेतली. तर इथे माझी अशा प्रकारे पूजा झाली आहे, आरती झाली आहे आणि गणपती बाप्पांसाठी 21 मोदकांचा नैवेद्य पण केलेला होता. देवाला नैवेद्य दाखवलं, त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मग रात्री फिरायला गेलो. आज मी बरेच दिवसानंतर रात्री फिरायला निघालेली आहे. जेवण झाल्यानंतर थोडं फिरून आलं बाहेरून तर बरं वाटते. मध्ये मला वेळ मिळाला नाही त्यामुळे मी काही गेली नव्हती. आज माझी खूप इच्छा झाली की चला म्हटलं आज बाहेरून फिरून येऊ आपण. तर रात्री आम्ही दोघे पण जेवण झाल्यानंतर फिरायला गेलो होतो. तर तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर.